नमस्कार मित्रांनो, आजचं प्रोजेक्ट आहे ब्लिंक LED यूजिंग 8051. तर आपण करणार आहोत प्रोग्रॅमिंग, त्यानंतर करणार आहोत सिम्युलेशन. प्रोग्रॅमिंगमध्ये आपल्याला प्रथम करावं लागेल क्रिएट अ न्यू प्रोजेक्ट. त्यानंतर ह्या फाईलला सेव्ह करावं लागेल. आता आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे IC. ॲटमेलवर जाऊन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे 89C51 RD2 वाला IC. इथे आपल्याला नो करायचं आहे. आता न्यू पेज ॲड करून प्रोग्रॅमिंग लिहायचं आहे. तर इथे मी यूज केलेला आहे पोर्ट 2. तर सिंगल बीट असल्या कारणाने मी करतोय त्या बीटला सेट, डिले नंतर क्लिअर करतोय. इथे आपला प्रोग्राम कंप्लीट झाला आहे. आता मी करतोय सेव्ह. सेव्ह करताना आपल्याला हा फाईल .a सेव्ह करायचा आहे, कारण आपण प्रोग्राम असेंब्ली लँग्वेजमध्ये लिहिलेलो आहोत. आता मला करावं लागेल टार्गेट. इथे मला करायचं आहे .a वाला फाईल ॲड करतोय. त्यानंतर प्रोजेक्टवर जाऊन बिल्ड टार्गेट करायचं आहे. इथे आपल्याला दिसेल 0 एरर 0 अर्निंग. आता मी करतोय प्रोग्रॅमिंगला डिबग, आणि आपल्याला आउटपुट पाहण्यासाठी पोर्ट 2 यूज करावा लागेल. त्यासाठी मी जातोय पेरिफेरल्सवर. तिथे जाऊन पोर्ट 2 सिलेक्ट करतोय. आपल्याला इथे पोर्ट 2 चे बिट्स दिसत आहेत. आता मी करतोय या प्रोग्रामला रन. आपण पाहू शकता पोर्ट 2.0 वाला बीट आहे तो ब्लिंक करतोय. आता मला प्रोटिसवर रन करायचं आहे. त्यासाठी मला पाहिजे हेक्स फाईल. तर आता हेक्स फाईल कसं क्रिएट करायचं ते पाहूयात. प्रोजेक्ट्सवर जायचं, ऑप्शन टार्गेट, आउटपुट, क्रिएट ए हेक्स फाईल, सिलेक्ट फोल्डर. ओके. तर परत जाऊन प्रोजेक्टवर जाऊन बिल्ड टार्गेट करायचं आहे. तर आपण इथे पाहू शकता क्रिएटिंग हेक्स फाईल फ्रॉम LED ऑन ऑफ. तर हेक्स फाईल सुद्धा क्रिएट झालेली आहेत. तर चला आता जाऊयात सिम्युलेशनकडे. आता मी प्रोटिस ओपन केला आहे. न्यू प्रोजेक्ट. इथे मी प्रोजेक्टचं नेम लिहितोय LED ऑन ऑफ. इथे सगळे सेटिंग्स डिफॉल्ट ही ठेवायचे आहेत. नेक्स्ट. डू नॉट क्रिएट PCB लेआउट. नेक्स्ट. नेक्स्ट. आता आपल्याला इथे IC ॲड करायची आहे. P वर सिलेक्ट करून इथे आपल्याला IC नेम टाकायचा आहे 89C51 RD2. आपण इथे पाहू शकता. ह्याला करतो मी ॲड. आता आपल्याला करायचं आहे LED ॲड. इथे LED टाईप करतो. आपण पाहू शकता खूप सारे रिझल्ट्स आहेत. तर मी स्पेसिफिक लिहितोय ग्रीन LED. सिलेक्ट करतोय. त्याला पोर्ट 2 च्या समोर मी ॲड करतोय, कारण प्रोग्रॅमिंग मी पोर्ट 2 यूज करून केलंय. आपण कोणतेही पोर्ट घेऊ शकता. आता मी करतोय क्रिस्टल ॲड. हे मी एक्सटर्नल क्रिस्टल लावतोय. आता मला पाहिजेत कॅपॅसिटर्स. 2 कॅपॅसिटर्स लागणार आहेत. आता मला पाहिजे ग्राउंड. तर मी जाईन टर्मिनल मोड
वर जाऊन ग्राउंड सिलेक्ट करून इथे ॲड करेन एक LED साठी, दुसरा ग्राउंड कॅपॅसिटरसाठी. इथे मी पोर्ट 2.0 पिन LEDच्या ॲनोडला कनेक्ट केलंय आणि दुसरा एंड ग्राउंडला कनेक्ट केलंय. आता मी करतो इथे क्रिस्टलचे कनेक्शन. ह्याला आपल्याला करायचं आहे कॉमन ग्राउंड. आता आपल्याला करायचं आहे ह्याचे व्हॅल्यू सेट. तर कंपोनंटवर डबल क्लिक करून आपण इथे करणार आहोत फ्रिक्वेन्सी 16 मेगाहर्ट्झ. आता दोन्ही कॅपॅसिटर्सचे व्हॅल्यू आपल्याला ठेवायचे आहेत 33 पिकोफॅरेड. असंच मी दुसऱ्याला सुद्धा करून घेतोय. तर व्हॅल्यू सेट करून झालेले आहेत. आता आपल्याला करायचं हेक्स फाईल ॲड. डबल क्लिक. प्रोग्राम फाईलवर जाऊन आपल्याला हेक्स फाईल सिलेक्ट करायची आहे. ओपन. इथे आपलं हेक्स फाईल सुद्धा ॲड झालेलं आहे. आता आपल्याला करायचं प्रोग्राम रन. आपण इथे पाहू शकता LED ब्लिंक होताना. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.